Good morning, dear students. Welcome to this online lecture. I am Mr. Rahul Pawar. In today's lecture, we are going to study the journal entries in the books of vendor company. In the previous lecture, we started with this new topic, which is reconstruction of companies. And in that previous lecture, we studied what is the meaning of reconstruction, what are the various types of reconstruction. After that, we studied the concept of purchase consideration, and at the end of previous lecture, we have studied the different methods of calculating the purchase consideration. पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण रिकन्स्ट्रक्शन ऑफ कंपनीज हा नवीन टॉपिक सुरू केलेला आहे आणि या पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण रिकन्स्ट्रक्शन म्हणजे काय, रिकन्स्ट्रक्शनचे प्रकार कोणते असतात, परचेस कन्सिडरेशन म्हणजे काय, परचेस कन्सिडरेशन कॅल्क्युलेट करण्याच्या वेगवेगळ्या मेथड्स हे आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये पाहिलेल्या आहेत. Now in this particular lecture we are going to study the different journal entries to close the books of accounts of the vendor company. आजच्या या लेक्चरमध्ये आपण जी व्हेंडॉर कंपनी असते, व्हेंडॉर कंपनी मीन्स ए कंपनी विच सेल्स इट्स बिझनेस टू अनदर कंपनी. आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये एक्झाम्पल पाहिलं की सपोज ए लिमिटेड इज अन एक्झिस्टिंग कंपनी अँड सपोज इट हॅज सफर्ड हेवी लॉसेस. ए लिमिटेड नावाची कंपनी आहे आणि त्या कंपनीला जर मोठं नुकसान झालं असेल तर ती कंपनी स्वतःचा बिझनेस दुसऱ्या कंपनीला विकते. अँड सपोज फॉर टेकिंग ओव्हर बिझनेस ऑफ ए लिमिटेड, सपोज बी लिमिटेड इज इनकॉर्पोरेटेड. ए लिमिटेड ही जी एक्झिस्टिंग कंपनी आहे ती कंपनीचा बिझनेस बंद करायचा आहे, ती कंपनी टेक ओव्हर करण्यासाठी, खरेदी करण्यासाठी बी लिमिटेड नावाची नवीन कंपनी स्थापन केली जाते, एस्टॅब्लिश केली जाते आणि यालाच एक्सटर्नल रिकन्स्ट्रक्शन असं म्हटलं जातं. In external reconstruction, one existing company which had suffered heavy losses is liquidated and a new company is formed to take over to purchase the business of liquidating company. एखादी जी लॉसमध्ये असणारी कंपनी आहे ती कंपनी बंद होते आणि त्या कंपनीचा व्यवसाय खरेदी करण्यासाठी एक नवीन कंपनी स्थापन केली जाते. So we can say that in external reconstruction there is one liquidation and one new formation. एक्सटर्नल रिकन्स्ट्रक्शनमध्ये एक एक्झिस्टिंग कंपनी बंद होते आणि एक नवीन कंपनी सुरू केली जाते. दिस इज इम्पॉर्टंट फॉर ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स. ओके, दिस इज फर्स्ट पार्ट. नाव वी हॅव टू स्टडी द अकाउंटिंग ट्रीटमेंट रिगार्डिंग द एक्सटर्नल रिकन्स्ट्रक्शन. मग हे जे एक्सटर्नल रिकन्स्ट्रक्शन केलं जातं की ज्यामध्ये एखादी लॉसमध्ये असणारी कंपनी स्वतःचा बिझनेस विकते. ओके, मग ही जी लॉसमध्ये असणारी कंपनी आहे त्यांचे बिझनेस ती विकते, त्या कंपनीला व्हेंडॉर कंपनी म्हणजेच ट्रान्सफरर कंपनी असं म्हटलं जातं. जी कंपनी, ए कंपनी विच सेल्स इट्स बिझनेस इज कॉल्ड ॲज अ व्हेंडॉर कंपनी ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ ट्रान्सफरर कंपनी. जी कंपनी स्वतःचा बिझनेस विकते त्या कंपनीला व्हेंडॉर कंपनी किंवा ट्रान्सफरर कंपनी असं म्हटलं जातं आणि या व्हेंडॉर कंपनीचे बुक्स ऑफ अकाउंट्स आपल्याला क्लोज करावे लागतात बिकॉज द एक्झिस्टिंग कंपनी is in a losses and therefore it has decided to sell its business to another company. ही जी कंपनी आहे ती लॉसमध्ये आहे, ती कंपनी स्वतःचा बिझनेस दुसऱ्या कंपनीला विकणार आहे, त्यामुळे त्या एक्झिस्टिंग कंपनीचे, व्हेंडॉर कंपनीचे, जे आता कंपनी बंद होणार आहे त्या कंपनीचे बुक्स ऑफ अकाउंट्स आपल्याला क्लोज करावे लागतात. सो फॉर क्लोजिंग द बुक्स ऑफ अकाउंट्स वी शुड अंडरस्टँड द डिफरंट जर्नल एंट्रीज विच आर रिक्वायर्ड टू बी मेड इन द बुक्स ऑफ दिस व्हेंडॉर कंपनी. मग ही जी व्हेंडॉर कंपनी आहे यांच्या बुक्स ऑफ अकाउंट्समध्ये आपल्याला कोणकोणते लेजर अकाउंट्स तयार करावे लागतील, त्यासाठी सुरुवातीला आपल्याला जर्नल एंट्रीज ह्या समजून घेणं हे गरजेचं आहे. ओके, नाव वी विल स्टार्ट विथ द डिफरंट जर्नल एंट्रीज विच वी हॅव टू मेक इन द बुक्स ऑफ द व्हेंडॉर कंपनी. जी व्हेंडॉर कंपनी आहे, जी स्वतःचा बिझनेस सेल करणार आहे, त्यांचे बुक्स ऑफ अकाउंट्स कसे क्लोज केले जातात, त्यासाठी कोणत्या जर्नल एंट्रीज आपल्याला कराव्या लागतात. ॲक्च्युली वी हॅव टू प्रिपेअर डिफरंट टाईप्स ऑफ अकाउंट्स, but for preparing these accounts we should know the different journal entries. Okay, so let's start with the journal entries.
आपल्याला ज्या वेळेला एक्झाम्पल दिलं जातं, सपोज ए लिमिटेड इज अन एक्झिस्टिंग कंपनी अँड सपोज नाव इट इज गोइंग टू बी लिक्विडेटेड. ही कंपनी आता बंद करायची आहे, ही कंपनी आता क्लोज करून याचा बिझनेस बी लिमिटेड नावाची कंपनी टेक ओव्हर करणार आहे. मग जी कंपनी बंद होणार आहे ए लिमिटेड नावाची, त्या कंपनीचे आपल्याला बुक्स ऑफ अकाउंट्स क्लोज करायचे असतात. त्यासाठी आपल्याला एक्झाम्पलमध्ये त्या कंपनीची बॅलन्स शीट दिली जाते. We are given the balance sheet of the vendor company and we are given certain additional information. With the help of balance sheet and additional information, we have to close the books of accounts of the vendor company. आपल्याला दिलेल्या बॅलन्स शीट आणि ॲडिशनल इन्फॉर्मेशनच्या साहाय्यानं आपल्याला त्या व्हेंडॉर कंपनीचे बुक्स ऑफ अकाउंट्स हे क्लोज करावे लागतात. मग आता जी आपल्याला बॅलन्स शीट दिलेली असते, त्या बॅलन्स शीटमध्ये वी नो दॅट द लेफ्ट हँड साईड ऑफ बॅलन्स शीट इज अ लायबिलिटी साईड अँड राईट हँड साईड ऑफ बॅलन्स शीट इज अ ॲसेट साईड. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल, फर्स्ट एंट्री इज टू ट्रान्सफर ऑल असेट्स टू द डेबिट साईड ऑफ रियलायझेशन अकाउंट. पहिल्यांदा आपल्याला जर्नल एंट्री असो किंवा लेजर पोस्टिंग असो, पहिल्यांदा काय करावं लागतं, तर बॅलन्स शीटच्या असेट साईडला ज्या वेगवेगळ्या असेट्स आहेत, ओके, वी हॅव टू ट्रान्सफर ऑल द असेट्स. द वर्ड ऑल इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, वी हॅव टू ट्रान्सफर ऑल द असेट्स टू द डेबिट साईड ऑफ रियलायझेशन अकाउंट. Why it is transferred to debit side? It is because we know that assets have a debit balance. आपल्याला माहिती आहे की असेटचा बॅलन्स हा डेबिट असतो आणि म्हणून रियलायझेशन अकाउंटच्या डेबिटला एंट्री करायची. रियलायझेशन अकाउंट डेबिट टू असेट्स अकाउंट. सो फर्स्ट एंट्री दॅट वी हॅव टू मेक इन द लेजर अकाउंट इज टू ट्रान्सफर ऑल असेट्स फ्रॉम असेट साइड ऑफ बॅलन्स शीट टू द डेबिट साइड ऑफ रियलायझेशन अकाउंट. रियलायझेशन अकाउंटच्या डेबिट साईडला रियलायझेशनच्या डेबिटला एंट्री करायची टू असेट्स अकाउंट, म्हणजे टू मशिनरी अकाउंट, टू फर्निचर अकाउंट, टू बिल्डिंग अकाउंट, टू मोटार कार अकाउंट, एक्सेट्रा एक्सेट्रा. वी हॅव टू ट्रान्सफर ऑल द असेट्स. ओके, अँड ऑल द असेट्स हॅव टू बी ट्रान्सफर्ड ॲट द बुक व्हॅल्यू. व्हॉट इज बुक व्हॅल्यू? बुक व्हॅल्यू मीन्स व्हॅल्यू ऑफ असेट ॲज पर द बॅलन्स शीट. बॅलन्स शीटमध्ये त्या असेट किती किमतीला आहेत, त्या किमतीला सर्व असेट रियलायझेशनच्या डेबिटला ट्रान्सफर करायच्या आणि सर्व असेट ट्रान्सफर केल्या जातात एक्सेप्ट कॅश. कॅश इज नॉट ट्रान्सफर्ड टू द रियलायझेशन अकाउंट बिकॉज वी ओपन सेपरेट कॅश अकाउंट अँड इन दॅट कॅश अकाउंट वी ट्रान्सफर द बॅलन्स ऑफ कॅश ऑन द डेबिट साईड. कॅश ही जी असेट आहे त्याचा बॅलन्स फक्त आपण ट्रान्सफर करायचा नसतो. कॅश अकाउंट सेपरेट ओपन करायचं आणि कॅश अकाउंटच्या डेबिटला टू बॅलन्स ब्रॉट डाऊन असा हा कॅशचा बॅलन्स हा ट्रान्सफर केला जातो. परंतु काय सांगितले बघा नोटमध्ये, ट्रान्सफर ऑल असेट्स एक्सेप्ट कॅश. सर्व असेट ट्रान्सफर करा कॅश सोडून. इफ कॅश इज ऑल्सो टेकन ओव्हर, परंतु जर कॅशसुद्धा नवीन कंपनीनं टेक ऑन ओव्हर केली असेल, जर एक्झाम्पलमध्ये सांगितलं असेल की द न्यू कंपनी टेक्स ओव्हर ऑल असेट्स इन्क्लुडिंग कॅश, कॅशसुद्धा नवीन कंपनीनं खरेदी केली असेल, घेतली असेल, तर कॅशसुद्धा इट इज ट्रान्सफर्ड टू रियलायझेशन अकाउंट डेबिट साईड. तरच फक्त रियलायझेशन अकाउंटच्या डेबिटला टू असेट्स आपण जेव्हा ट्रान्सफर करतो त्यावेळेला कॅशसुद्धा ट्रान्सफर करायची. त्यामुळं कॅश रियलायझेशन अकाउंटला ट्रान्सफर करायची की नाही हे कशावरती डिपेंड आहे, तर ते डिपेंड आहे वेदर इट इज टेकन ओव्हर बाय द परचेसिंग कंपनी ऑर नॉट. जी नवीन कंपनी आहे, ज्या कंपनीनं आपला बिझनेस खरेदी केलेला आहे, त्या कंपनीनं जर कॅश टेकन ओव्हर केली असेल तर ते कॅशचा जो काय बॅलन्स आहे तो रियलायझेशनच्या डेबिटला ट्रान्सफर केला जातो, बाकी सर्व असेट्स बरोबर. बट जर कॅश टेकन ओव्हर केली नसेल देन द बॅलन्स ऑफ कॅश इज नॉट ट्रान्सफर्ड टू रियलायझेशन अकाउंट. सो दिस इज द फर्स्ट जर्नल एंट्री, फर्स्ट पोस्टिंग विच वी हॅव टू मेक इन ईच अँड एव्हरी एक्झाम्पल. ओके, पहिली एंट्री काय सांगितली, ट्रान्सफर ऑफ ऑल असेट्स टू द डेबिट साइड ऑफ रियलायझेशन अकाउंट. रियलायझेशन अकाउंटच्या डेबिटला सर्व असेट्स ट्रान्सफर करा आणि असेट ट्रान्सफर करताना द असेट्स आर ट्रान्सफर्ड ॲट अ बुक व्हॅल्यू. ओके, दिस इज इम्पॉर्टंट फॉर ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन. ओके,
ऑब्जेक्टिव्हसाठी आपल्याला ह्या गोष्टी कळायला पाहिजेत की ज्या असेट्स आपण रिअलायझेशनला ट्रान्सफर करतो त्या कोणत्या व्हॅल्यूला ट्रान्सफर केल्या जातात. द असेट्स आर ट्रान्सफर्ड ॲट द बुक व्हॅल्यू. बुक व्हॅल्यू मीन्स बॅलन्स शीट व्हॅल्यू. दिस इज द फर्स्ट जर्नल एंट्री. आपण असेट ज्या आहेत त्या रिअलायझेशनच्या डेबिटला ट्रान्सफर केल्या. असेट्स जातात रिअलायझेशनच्या डेबिटला, त्याच्या विरुद्ध द लायबिलिटीज आर ट्रान्सफर्ड टू द क्रेडिट साईड ऑफ रिअलायझेशन अकाउंट. बॅलन्स शीट जी आपल्याला दिलेली असते त्या बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला ज्या काही लायबिलिटीज आहेत, ओके, एक्सटर्नल लायबिलिटीज, ओके, मग त्यामध्ये बिल्स पेएबल असेल, सन्ड्री क्रेडिटर्स असेल किंवा बँक लोन असेल, ज्या एक्सटर्नल लायबिलिटीज आहेत त्या लायबिलिटीज ह्या क्रेडिट साईड रिअलायझेशन अकाउंटच्या क्रेडिट साईडला ट्रान्सफर केल्या जातात. परंतु प्रश्न येतो की सर्व लायबिलिटी ट्रान्सफर करायच्या का? The answer is we should transfer only those liabilities which are taken over by the purchasing company. ज्या लायबिलिटीज आहेत त्यापैकी कोणकोणत्या लायबिलिटीज नवीन कंपनीने टेकन ओव्हर केल्या तेवढ्याच लायबिलिटीज फक्त रिअलायझेशनच्या क्रेडिटला ट्रान्सफर केल्या जातात. त्यामुळे रिअलायझेशनच्या क्रेडिटला एंट्री होते लायबिलिटीज अकाउंट डेबिट टू रिअलायझेशन अकाउंट. आपण मगाशी पाहिलं की जे रिअलायझेशन अकाउंट तयार केलं जातं, रिअलायझेशनच्या डेबिटला सर्व असेट्स ट्रान्सफर केल्या जातात आणि लायबिलिटी ज्या असतात त्या क्रेडिटला असतात. त्यामुळे ही क्रेडिटची एंट्री होते लायबिलिटीज अकाउंट डेबिट टू रिअलायझेशन अकाउंट. फक्त कोणत्या लायबिलिटीज तिथं खाली सांगितलं आहे बघा. तर बिईंग लायबिलिटीज टेकन ओव्हर बाय पर्चेसिंग कंपनी ट्रान्सफर्ड टू रिअलायझेशन अकाउंट अँड ॲट अ बुक व्हॅल्यू. ओके, लायबिलिटीज विच आर टेकन ओव्हर बाय द पर्चेसिंग कंपनी. ज्या लायबिलिटीज नवीन कंपनीनं टेकन ओव्हर केलेल्या आहेत तेवढ्याच लायबिलिटीज फक्त रिअलायझेशन अकाउंटला ट्रान्सफर केल्या जातात आणि त्याही ट्रान्सफर करताना द लायबिलिटीज आर ट्रान्सफर्ड ॲट द बुक व्हॅल्यूज. ओके, दिस इज सेकंड जर्नल एंट्री. ह्या पहिल्या दोन एंट्रीमध्ये एकच बेसिक फरक आहे की ऑल असेट्स आर ट्रान्सफर्ड टू रिअलायझेशन अकाउंट, ऑल असेट्स. Okay, but in case of liabilities only those liabilities which are taken over by the purchasing company, only those liabilities are transferred to the realization account. This is the most important difference between these two postings, these two journal entries. This is second journal entry. Okay, now the third journal entry is for purchase consideration due, PC due. Okay, in the previous lecture we studied the concept of purchase consideration. What is purchase consideration? Purchase consideration means the price at which the vendor company sells its business to the purchasing company. आपण ह्या ज्या जर्नल एंट्री करतोय, हे जे काही बुक्स ऑफ अकाउंट्स क्लोज करतोय, हे व्हेंडॉर कंपनीचे म्हणजे ज्यांनी स्वतःचा बिझनेस विकलेला आहे त्यांच्या बुक्समध्ये आपण जर्नल एंट्री करतोय. त्यामुळं आपण आपली कंपनी विकली आहे, मग आपण आपली कंपनी किती रुपयाला विकली त्या रकमेला परचेस कन्सिडरेशन असं म्हटलं जातं. Purchase consideration means the price or the amount at which the vendor company sells its business to the purchasing company. Suppose if we sell, take example that if we sell our business for rupees 5 lakhs, आपण 5 लाख रुपयाला आपला बिझनेस विकला. ओके, सो 5 lakhs इज द अमाऊंट ऑफ परचेस कन्सिडरेशन. मग आता आपल्याला 5 लाखाला आपण बिझनेस विकला आहे, मग आपल्याला एंट्री करायची ही 5 लाख रुपये रक्कम आपल्याला येणं आहे. पी सी ड्यू म्हणजे पी सीची रक्कम येणं आहे. कुणाकडून पैसे येणार आहेत? तर ज्या कंपनीनं आपली कंपनी खरेदी केलेली आहे त्या कंपनीकडून आपल्याला पैसे येणे, म्हणजे पर्चेसिंग कंपनीकडून पैसे मिळणार आहेत. पैसे मिळणार म्हणजे ती झाली आपली असेट आणि असेटचा बॅलन्स असतो डेबिट. कुणाकडून पैसे येणार आहेत? पर्चेसिंग कंपनीकडून. म्हणून पर्चेसिंग कंपनी अकाउंट डेबिट. त्यांना डेबिट का दिलं? कारण त्यांच्याकडून पैसे मिळणार आहेत. पैसे मिळणार म्हणजे ती झाली आपली असेट आणि असेटचा बॅलन्स असतो डेबिट. पर्चेसिंग कंपनीकडून पैसे मिळणार म्हणजे ती असेट आहे आणि असेटचा बॅलन्स डेबिट असतो. म्हणून पर्चेसिंग कंपनी अकाउंट डेबिट 5 लाख आणि टू रिअलायझेशन अकाउंट 5 लाख रुपये. त्यामुळे रिअलायझेशन अकाउंटच्या क्रेडिट साईडला एंट्री करायची बाय पर्चेसिंग कंपनी अकाउंट. ज्या कंपनीनं आपला बिझनेस खरेदी केलेला आहे त्यांच्याकडून तेवढे पैसे येणं आहे. पैसे येणं म्हणजे असेट आहे आणि असेटचा बॅलन्स डेबिट, म्हणून त्या कंपनीला दिलं डेबिट आणि टू रिअलायझेशन अकाउंट. नॅरेशन बिईंग अमाऊंट ऑफ पी सी ड्यू फ्रॉम पर्चेसिंग कंपनी. त्या कंपनीकडून पैसे येणं आहे. पी सी ड्यूची एंट्री केली. पुढची एंट्री करायची पी सी रिसिव्डची. ओके, आपल्याला जे काय 5 लाख रुपये येणं आहे, सपोज 5 लाखापैकी 2 लाख रुपये कॅशमध्ये आले,
कॅश आली म्हणजे कॅश अकाउंट डेबिट. 1,00,000 रुपये चेकनं आले, चेकने पैसे आले की आपण बँक अकाउंट डेबिट करतो. शेअर्समध्ये 2,00,000 रुपये आले, शेअर्स मिळाले म्हणून शेअर्स अकाउंट डेबिट. आपल्याला पैसे मिळाले, कॅशमध्ये मिळाले म्हणून कॅश अकाउंट डेबिट, चेकने मिळाले बँक अकाउंट डेबिट, शेअर्समध्ये मिळाले तर शेअर्स अकाउंट डेबिट. पैसे आले की ज्या मार्गाने आले त्याला आपण डेबिट देतो. आणि हे कॅश असेल, चेक असेल किंवा शेअर्स हे कोणी दिलेत आपल्याला, तर त्या पर्चेसिंग कंपनीकडून मिळाले म्हणून टू पर्चेसिंग कंपनी अकाउंट. पर्चेसिंग कंपनीनं, त्या कंपनीनं आपल्याला पैसे दिले, त्या कंपनीनं आपल्याला चेक दिला, त्या कंपनीनं आपल्याला शेअर्स दिले, त्यांनी दिले. कंपनी हे पर्सनल अकाउंट आहे. पर्सनल अकाउंटचा नियम क्रेडिट द गिव्हर. जो गिव्हर म्हणजे देणारा असतो त्याला क्रेडिट द्या. आपल्याला जे काही कॅश मिळाली, आपल्याला जे काही चेक मिळाला, जे काही शेअर्स मिळाले ते त्या पर्चेसिंग कंपनीनं आपल्याला दिलेले आहेत, ती देणारी आहे. देणारा म्हणजे गिव्हर आहे. पर्सनल अकाउंटचा नियम क्रेडिट द गिव्हर, म्हणून देणाऱ्याला क्रेडिट द्या म्हणून त्याला दिलं क्रेडिट. नॅरेशन बिईंग PC रिसिव्ड. ओके, दिस इज 4th एंट्री. नाव द 5th एंट्री इज फॉर सेल ऑफ असेट नॉट टेकन ओव्हर बाय पर्चेसिंग कंपनी. आपल्या बॅलन्स शीटमध्ये ज्या काही असेट्स आहेत त्यापैकी सर्वच असेट्स नवीन कंपनी टेकन ओव्हर करते असं नाही. आउट ऑफ ऑल असेट्स सम ऑफ द असेट्स आर नॉट टेकन ओव्हर बाय द कंपनी. काही असेटपैकी एखादी दुसरी असेट ही नवीन कंपनी टेक ओव्हर करत नाही. मग आपण काय करतो, ती जी असेट आहे आपली कंपनी आपण बंद करतोय, सर्व असेट नवीन कंपनीने घेतल्या नाहीत, त्यातली एखादी असेट सपोज शिल्लक राहिली तर ती असेट आपण विकून टाकतो. असेट आपण विकतो आणि त्यातून आपल्याला काही पैसे मिळतात. मग आपण पहिल्यांदा एंट्री करताना बघा, पहिल्यांदा एंट्री करताना आपण सर्व असेट रियलायझेशन अकाउंटच्या डेबिटला ट्रान्सफर केल्यात. सर्व असेट्स आपण डेबिटला ट्रान्सफर केल्या. मग आता त्यापैकी एखादी असेट जर आपण विकली म्हणजे पैसे आले म्हणजे कॅश अकाउंट डेबिट, पैसे आले म्हणजे कॅश अकाउंट डेबिट, म्हणून कॅशला डेबिट द्या आणि ते दाखवायचं रियलायझेशन अकाउंटच्या क्रेडिटला. सो एंट्री होते कॅश अकाउंट डेबिट टू रियलायझेशन अकाउंट. पैसे आले म्हणून कॅश अकाउंटला डेबिट. आपण सर्व असेट्स रियलायझेशनच्या डेबिटला ट्रान्सफर केलेले आहेत, त्यामुळे त्या असेटपैकी एखादी असेट जर विकली तर ती अपोजिट साईडला म्हणजेच रियलायझेशनच्या क्रेडिट साईडला दाखवली जाते. मग एंट्री काय होणार आहे, कॅश अकाउंट डेबिट टू रियलायझेशन अकाउंट. आता असेट सेल केल्यानंतर ओके, देर मे बी प्रॉफिट और देर मे बी अ लॉस ऑन सेल ऑफ असेट. असेट विकल्यामुळे कदाचित फायदा होऊ शकतो किंवा कदाचित तोटासुद्धा होऊ शकतो. आपला नेहमीचा नियम, जर लॉस झाला, लॉस ऑन सेल ऑफ असेट इज डेबिटेड. ओके, आपण 11th स्टँडर्डपासून शिकलो आहे की लॉस झाला तर तो P&Lच्या डेबिटला जातो आणि जर प्रॉफिट झाला तर तो क्रेडिटला ट्रान्सफर केला जातो. फक्त इथं रियलायझेशन अकाउंट आहे. सो लॉस ऑन सेल ऑफ असेट इज डेबिटेड टू रियलायझेशन अकाउंट अँड प्रॉफिट ऑन सेल ऑफ असेट इज क्रेडिटेड टू रियलायझेशन अकाउंट. दिस इज मोस्ट इम्पॉर्टंट. दिस इज इम्पॉर्टंट फॉर ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन दॅट व्हेन एनी असेट इज सोल्ड अँड प्रॉफिट इज अर्न्ड देन प्रॉफिट इज शोन ॲट डॉट डॉट डॉट. जर असेट विकून फायदा झाला असेल तर तो प्रॉफिट हा रियलायझेशनच्या क्रेडिटला येतो आणि लॉस कुठं आपण दाखवतो नेहमी रियलायझेशनच्या डेबिटला. डेबिट द एक्सपेन्सेस अँड लॉसेस, क्रेडिट द इन्कम्स अँड गेन्स. त्या रूलप्रमाणे जो काय लॉस आहे तो रियलायझेशनच्या डेबिटला आणि जो काय प्रॉफिट आहे तो ट्रान्सफर केला जातो रियलायझेशन अकाउंटच्या क्रेडिट साईडला. त्यामुळे एखादी असेट विकली असेल, असेट विकली, पैसे मिळाले, कॅश अकाउंट डेबिट आणि टू रियलायझेशन अकाउंट. दिस इज 5th जर्नल एंट्री. नाव द नेक्स्ट जर्नल एंट्री इज पेमेंट ऑफ लायबिलिटीज नॉट टेकन ओव्हर बाय पर्चेसिंग कंपनी. ओके, बॅलन्स शीटमध्ये ज्या लायबिलिटीज आहेत त्या सर्वच लायबिलिटी नवीन कंपनी घेत नाही. त्यापैकी काही लायबिलिटीज ह्या आपण पेड कराव्या लागतात. सपोज एखादी लायबिलिटी बँक लोन, नवीन कंपनीने ती लायबिलिटी घेतली नाही तर ती लायबिलिटी आपल्याला पेड करावी लागेल. आपण आपला बिझनेस विकतोय, सर्व असेट्स, सर्व लायबिलिटीज नवीन कंपनीने घेतल्या नाहीत, त्यातली एखादी लायबिलिटी होती बँक लोन, 1,00,000 रुपयाचं लोन आहे, ते नवीन कंपनीनं टेकन ओव्हर केलं नाही म्हणजे ते लोन आपल्याला पेड करावं लागेल. मग लायबिलिटी पेड केल्यावर एंट्री काय होते, सपोज लोन पेड केलं म्हणजे पैसे गेले म्हणजे टू कॅश, बरोबर. आणि कोणती लायबिलिटी पेड केली, बँक लोन. मग जर्नल एंट्री होते बँक लोन अकाउंट डेबिट टू कॅश किंवा टू बँक. बघा जर्नल एंट्री, लायबिलिटी अकाउंट डेबिट टू कॅश और बँक, नॅरेशन बिंग लायबिलिटी पेड. ओके, लायबिलिटी पेडची एंट्री ही सेपरेट केली जाते. ओके, फक्त लायबिलिटी पेड करून जर काय प्रॉफिट किंवा लॉस झाला देन अँड देन ओनली इट इज ट्रान्सफर्ड टू रियलायझेशन अकाउंट. नेहमीप्रमाणे जर लॉस झाला
लायबिलिटी पेड करून सपोज लॉस झाला, जादा पैसे पेड करावे लागले, लॉस जर झाला असेल तर तो रिलायझेशन अकाउंटच्या डेबिटला जातो, इट इज डेबिटेड. आणि जर काय प्रॉफिट झाला लायबिलिटी पेड करून तर तो क्रेडिट साईडला दाखवला जातो. जसं आपण मगाशी असेट सोल्ड करून जो प्रॉफिट लॉसची ट्रीटमेंट केली, लॉस असेल तर तो रिलायझेशनच्या डेबिटला, प्रॉफिट असेल तर तो रिलायझेशन अकाउंटच्या क्रेडिटला. इथं महत्त्वाची गोष्ट एवढीच आहे की लायबिलिटी जेव्हा आपण पेड करतो त्याची एंट्री ही रिलायझेशन अकाउंटला येत नाही, त्याची एंट्री ही सेपरेट लायबिलिटी अकाउंट ओपन करून तिथं केली जाते. फक्त प्रॉफिट आणि लॉस असेल तेवढाच फक्त इथं ट्रान्सफर केला जातो. त्याला रिझन हे आपण कोणती लायबिलिटी पेड केली विच इज नॉट टेकन ओव्हर बाय द पर्चेसिंग कंपनी. जी पर्चेसिंग कंपनी लायबिलिटी घेतली नाही त्याची आपण एंट्री करतोय. आपण जे दुसरी एंट्री केलेली होती त्यामध्ये रिलायझेशन अकाउंटला फक्त ज्या लायबिलिटीज टेकन ओव्हर केलेल्या आहेत तेवढ्याच फक्त ट्रान्सफर केलेल्या असतात. ओके, त्यामुळे एखादी लायबिलिटी जर नवीन कंपनीने खरेदी केली नसेल, नवीन कंपनी टेकन ओव्हर केली नसेल तर ती लायबिलिटी आपण पेड करतो. लायबिलिटी पेड केली, लायबिलिटी अकाउंट डेबिट टू कॅश अकाउंट. फक्त प्रॉफिट लॉस असेल इट इज ट्रान्सफर टू द रिलायझेशन अकाउंट. देन नेक्स्ट जर्नल एंट्री इज फॉर पेमेंट ऑफ लिक्विडेशन एक्सपेन्सेस. लिक्विडेशन मीन्स रिलायझेशन एक्सपेन्सेस. आपण ह्या ज्या जर्नल एंट्री करतोय ह्या व्हेंडॉर कंपनीच्या बुक्समध्ये करतोय. व्हेंडॉर कंपनी म्हणजे जी कंपनी स्वतःचा बिझनेस सेल करते त्याला व्हेंडॉर कंपनी असं म्हटलं जातं. आपण आपली कंपनी बंद करतोय आणि आपला बिझनेस आपण दुसऱ्याला विकतोय. मग आपली कंपनी बंद करण्यासाठी जो खर्च येतो त्याला लिक्विडेशन एक्सपेन्सेस म्हणजेच रिलायझेशन एक्सपेन्सेस असं म्हटलं जातं. Realization expenses means expenses incurred to close down, to shut down our business and to sell the business to another company. ओके, मग हा खर्च आपली कंपनी बंद करण्याचा आहे. मग खर्च झाला, आपण तो पेड केला. सपोज बिझनेस बंद करण्याचा खर्च समजा 25,000 आला असेल आणि तो खर्च आपण पेड केला. सर्व खर्च रिलायझेशन अकाउंटच्या डेबिटला. ओके, नेहमीप्रमाणे डेबिट ऑल एक्सपेन्सेस अँड लॉसेस. सो रिलायझेशनच्या डेबिटला टू कॅश अकाउंट, नॅरेशन बिंग लिक्विडेशन एक्सपेन्सेस पेड. जर हा खर्च आपला आपण केला असेल व्हेंडॉर कंपनी, आपण व्हेंडॉर कंपनीचे बुक्स क्लोज करतोय, आपण स्वतः आपली कंपनी विकतोय, आपण आपला खर्च केला तर तो खर्च म्हणून दाखवायचा. परंतु सपोज हा लिक्विडेशनचा खर्च पर्चेसिंग कंपनीने पेड केला असेल, आपली कंपनी बंद करण्याचा खर्च दुसऱ्या कंपनीनं, जी खरेदी करणारी कंपनी त्यांनी जर पेड केला असेल तर आपल्या बुक्समध्ये कोणतीही एंट्री केली जात नाही. दिस इज इम्पॉर्टंट फॉर ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स. दिस इज 7th जर्नल एंट्री. नाव 8th जर्नल एंट्री इज प्रॉफिट ऑन रिलायझेशन अकाउंट अँड लॉस ऑन रिलायझेशन अकाउंट. वी नो दॅट after transferring all the entries, after making all the postings, we close the realization account. If there is a profit, if there is difference on debit side, then it is a profit, and if there is a difference on the credit side, it is a loss. जर डेबिटला फरक आला तर तो प्रॉफिट असतो. मग ही प्रॉफिटची एंट्री कशी होईल? रिलायझेशन अकाउंट डेबिट टू. आता हा जो प्रॉफिट आहे, प्रॉफिट असो किंवा लॉस, तो जातो इक्विटी शेअर होल्डरला. सो प्रॉफिट असेल तर रिलायझेशन अकाउंट डेबिट टू इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंट. बरोबर, प्रॉफिट डेबिटला तो रिलायझेशन अकाउंट डेबिट टू इक्विटी शेअर होल्डर्स. आणि जर लॉस असेल तरीसुद्धा तो इक्विटी शेअर होल्डरला. मग क्रेडिट साईडची एंट्री आपण कशी वाचणार? इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंट डेबिट टू रिलायझेशन अकाउंट. तीच एंट्री केली बघा, इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंट डेबिट टू रिलायझेशन अकाउंट. प्रॉफिट ऑर लॉस ऑन रिलायझेशन इट इज ट्रान्सफर टू द इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंट. इट इज ऑल्सो इम्पॉर्टंट फॉर ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स. ओके, दिस इज जर्नल एंट्री फॉर प्रॉफिट ऑर लॉस. देन the next journal entry is transferring preference share capital to preference share holders account. ओके, आपल्याला बॅलन्स शीटमध्ये जी लायबिलिटी साईड असते, लायबिलिटी साईडला इक्विटी शेअर कॅपिटल, प्रेफरन्स शेअर कॅपिटल, रिझर्व्ज असे दिलेले असतात. त्यापैकी जे प्रेफरन्स शेअर होल्डर्स आहेत त्यांना त्यांचं प्रेफरन्स शेअर कॅपिटल ट्रान्सफर केलं जातं. ओके, आपल्याला माहिती आहे की कॅपिटलचा बॅलन्स हा, कॅपिटल हे लायबिलिटी साईडला असतं, ते ट्रान्सफर केलं जातं प्रेफरन्स शेअर होल्डर्सला. आणि आपण ज्या वेळेला इक्विटी शेअर होल्डर्स किंवा प्रेफरन्स शेअर होल्डर्सचं अकाउंट तयार करतो तेव्हा कॅपिटलचा बॅलन्स हा क्रेडिट असतो. कॅपिटल आपण बॅलन्स शीटला लायबिलिटी साईडला दाखवतो, लायबिलिटीचा बॅलन्स क्रेडिट, म्हणून आपण ते क्रेडिटला ट्रान्सफर करतो बाय प्रेफरन्स शेअर कॅपिटल अकाउंट. बरोबर, मग ही जर्नल एंट्री कशी वाचणार आपण? प्रेफरन्स शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट टू प्रेफरन्स शेअर होल्डर्स अकाउंट. बघा एंट्री, प्रेफरन्स शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट टू प्रेफरन्स शेअर होल्डर्स अकाउंट. सेम त्याप्रमाणे आपल्याला जी
इक्विटी शेअर होल्डरचे अमाऊंट ट्रान्सफर करताना सुद्धा इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंटच्या क्रेडिटला बाय इक्विटी शेअर कॅपिटल अशा एंट्री केल्या जातात. ते आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघणारच आहोत. पुढची जर्नल एंट्री आहे पेमेंट टू प्रेफरन्स शेअर होल्डर्स. ओके, जे प्रेफरन्स शेअर होल्डर्स आहेत त्यांना आपण त्यांच्या अकाउंटला आपण अमाऊंट ट्रान्सफर केली. ओके, अकाउंटला मग प्रेफरन्स शेअर होल्डर्सला सपोज आपण 5 लाख रुपये देणं आहे. ओके, त्यांना आता पेमेंट केलं. सपोज 5 लाखापैकी 3 लाख रुपये कॅश दिली, त्यांना पैसे दिले, पैसे गेले म्हणून टू कॅश अकाउंट. सपोज चेकनं काय पेमेंट केलं टू बँक अकाउंट. त्यांना शेअर्स दिले म्हणजे आपल्याकडचे शेअर्स गेले टू शेअर्स अकाउंट एक्सेट्रा एक्सेट्रा. त्यांना दिले म्हणजे ते प्रेफरन्स शेअर होल्डर जे आहेत व्यक्ती कोण आहेत त्यांना ते मिळाले. त्यांना मिळालं म्हणजे ते झालं रिसिव्हर. पर्सनल अकाउंटचा नियम डेबिट द रिसिव्हर. जे रिसिव्हर असतात त्यांना आपण डेबिट देतो. आपण प्रेफरन्स शेअर होल्डर्स जे आहेत त्यांना शेअर्स दिले, त्यांना कॅश दिली, त्यांना चेकनं पैसे दिले म्हणजे त्यांना शेअर्स मिळाले, कॅश मिळाले, चेक मिळाला, त्यांना मिळाले म्हणजे ते झाले रिसिव्हर. पर्सनल अकाउंटच्या नियमाप्रमाणे डेबिट द रिसिव्हर. जो रिसिव्हर असतो त्याला डेबिट द्या म्हणून प्रेफरन्स शेअर होल्डर्सला दिलं डेबिट. आणि आपण त्यांना कॅश दिली म्हणजे आपल्याकडची कॅश गेली म्हणून टू कॅश. आपण त्यांना चेक दिला म्हणून टू बँक. आपण त्यांना शेअर्स दिले म्हणून टू शेअर्स अकाउंट. नॅरेशन बिंग प्रेफरन्स शेअर होल्डर्स अकाउंट सेटल्ड बाय गिव्हिंग देम कॅश, चेक ऑर शेअर्स. ओके, हे झालं प्रेफरन्स शेअरचे. नाव सेकंड लास्ट एंट्री इज टू ट्रान्सफर इक्विटी कॅपिटल अँड ॲक्युम्युलेटेड प्रॉफिट टू इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंट. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण ज्या वेळेला इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंट ओपन करतो त्यावेळेला जे इक्विटी शेअर होल्डरच्या मालकीचं त्यांचं स्वतःचं कॅपिटल आहे, रिझर्व असेल, प्रॉफिट असेल, तो सर्व इक्विटी कॅपिटल रिझर्व हे बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला असतात. बरोबर. आणि लायबिलिटीचा बॅलन्स हा क्रेडिट असतो म्हणून इक्विटी शेअर होल्डरच्या क्रेडिटला बाय इक्विटी शेअर कॅपिटल आपण लिहितो, बाय जनरल रिझर्व लिहितो, बाय प्रॉफिट अँड लॉस अकाउंट हे सर्व आपण क्रेडिट साईडला ट्रान्सफर करतो. मग ह्याची जर्नल एंट्री कशी होते तर इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट, जनरल रिझर्व अकाउंट डेबिट, P&L अकाउंट डेबिट टू इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंट. तीच एंट्री केली बघा. इक्विटी कॅपिटल अकाउंट डेबिट, रिझर्व अकाउंट डेबिट, P&L अकाउंट डेबिट टू इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंट. नॅरेशन बिंग अमाऊंट ऑफ शेअर कॅपिटल अँड ॲक्युम्युलेटेड प्रॉफिट ट्रान्सफर्ड टू इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंट. ओके, दिस इज second last entry. Now the last two entries. Next is to transfer accumulated loss and expenses not written off to the equity shareholders account. बॅलन्स शीटच्या असेट साईडला सर्व असेट्स असतात बट ॲट द बॉटम ऑफ द असेट साईड इफ देर आर सर्टन फिक्टिशियस असेट्स. असेट साईडला काही फिक्टिशियस असेट्स असतात जसं की प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस, अंडर रायटिंग कमिशन, डिस्काउंट ऑन शेअर्स, डिस्काउंट ऑन डिबेंचर्स, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, डेबिट बॅलन्स एक्सेट्रा एक्सेट्रा. मग ह्या ज्या फिक्टिशियस असेट्स आहेत, लॉस आहे, तो लॉस हा इक्विटी शेअर होल्डर्स आपण जे अकाउंट तयार करतो त्या इक्विटी शेअर होल्डर्सच्या डेबिटला ट्रान्सफर केलं जातं. ह्या असेट्स आहेत. असेट साईडला हे प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस आहेत, अंडर रायटिंग कमिशन, P&L अकाउंट आहे, डिस्काउंट ऑन शेअर आहे. हे असेट साईडला आहे. असेटचा बॅलन्स हा डेबिट असतो. बरोबर. असेटचा बॅलन्स हा डेबिट असतो. त्यामुळे इक्विटी शेअर होल्डर्सच्या डेबिट साईडला हे टू अंडर रायटिंग कमिशन, टू discount on share, to preliminary expenses, they are transferred to the debit side of equity shareholders account. So journal entry is equity shareholders account debit to underwriting commission, to discount on share, to preliminary expenses. बघा, equity shareholders account debit to preliminary expenses, to underwriting commission, to P&L account, to discount on shares, etc. etc. So sometimes in objective type questions also we are asked that where the fictitious assets are transferred. Fictitious assets which are shown on the balance sheet asset side are transferred to the debit side of इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंट. इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंट जे आपण तयार करतो त्याच्या डेबिट साईडला त्या असेट्सच्या ट्रान्सफर केल्या जातात. अँड नाव द लास्ट एंट्री इज फायनल पेमेंट टू द इक्विटी शेअर होल्डर्स. आपले जे इक्विटी शेअर होल्डर्स आहेत त्यांना पेमेंट करायचं. सपोज त्यांना आपण 10 लाख रुपये देणं आहे. 10 लाखापैकी कॅशमध्ये दिले 4 लाख. त्यांना कॅश दिली म्हणजे आपल्याकडील कॅश गेली म्हणून टू कॅश. त्यांना चेकनं पेमेंट केलं 2 लाख. चेकनं पेमेंट केलं टू बँक 2 लाख. त्यांना शेअर्स दिले टू शेअर्स. आपल्याकडचे शेअर्स गेले म्हणून टू शेअर्स अकाउंट. त्यांना डिबेंचर दिले टू डिबेंचर. त्यांना सिक्युरिटीज दिल्या टू सिक्युरिटीज.
ओके. आणि हे सर्व पेमेंट कॅशमध्ये असेल, चेकनं असेल, शेअर्समध्ये असेल, हे पेमेंट आपण इक्विटी शेअर होल्डर्सला केले, म्हणजे त्यांना ते पेमेंट मिळालं. इक्विटी शेअर होल्डर्स हे व्यक्ती आहेत, व्यक्ती म्हणजे पर्सनल अकाउंट, त्यांना हे पेमेंट मिळालं. पर्सनल अकाउंटचा नियम डेबिट द रिसिव्हर, जो रिसिव्हर असेल त्याला डेबिट द्या. हे इक्विटी शेअर होल्डर्स रिसिव्हर आहेत म्हणून त्याला दिलं डेबिट. इक्विटी शेअर होल्डर्स अकाउंट डेबिट, त्यांना कॅश दिली म्हणून टू कॅश, चेकनं पेमेंट केलं टू बँक, शेअर्समध्ये दिले टू शेअर्स, त्यांना डिबेंचर दिले टू डिबेंचर्स अकाउंट. नॅरेशन being equity shareholders account settled by giving them cash, check, shares, debentures, etc. Okay, these are the different journal entries which we have to make while closing the books of accounts of the vendor company. जेव्हा एखादी व्हेंडॉर कंपनी स्वतःचा बिझनेस सेल करते त्यावेळेला त्यांचे बुक्स ऑफ अकाउंट्स क्लोज करण्यासाठी आपल्याला या जर्नल एंट्रीज कराव्या लागतात. यू शुड राईट डाऊन ऑल दीज जर्नल एंट्रीज इन युअर नोटबुक. In the next lecture, we will start with the example number 1 on closing the books of accounts of the vendor company. Okay, so that's it with this lecture. Thank you very much.